5 सालाला जन्म झाला देवगावाला. इंग्रजांचा कळी आला हो, राघोजी म्हणतात त्याला. इंग्रजांचा कळी आला हो, राघोजी म्हणतात त्याला. रमाबाई होती त्याची माता, रामजी भांगरे त्याचे पिता. भाऊ होता रुक्मिणीला हो, राघोजी म्हणतात त्याला. भाऊ होता रुक्मिणीला हो, राघोजी म्हणतात त्याला. जेव्हा रतनगडावर गेला बापू भांगरे त्याच्या संगतीला. जेव्हा रतनगडावर गेला बापू भांगरे त्याच्या संगतीला. तिथं पहिला बंड उभारीला हो, राघोजी म्हणतात त्याला. तिथं पहिला बंड उभारीला हो, राघोजी म्हणतात त्याला. सावकाराचे लुटून धन केले गोरगरिबांना दान. सावकारांचे लुटून धन केले गोरगरिबांना दान. त्याच्या रूपाने देव उतरला हो, राघोजी म्हणतात त्याला. त्याच्या रूपाने देव उतरला हो, राघोजी म्हणतात त्याला. जय